एक अजात शत्रू व्यक्तिमत्व जो गेली 40 वर्षे मराठी चित्रपट सृष्टीचा अनभिषिक्त सम्राट म्हणून राज्य करतोय. सम्राट चित्रपट सृष्टीचा, सम्राट लोकांच्या मनाचा, अशोक सराफ, एक गुणी कलावंत. याचं नाव वासुदेव. ते काय लोकांनी थोडं तरी चालवून घेतलं असतं, पण माझं नाव चक्क दिगंबर. मूळचे बेळगावचे असणाऱ्या अशोक सराफ यांचा जन्म 4 जून 1947 मुंबईतच झाला. दक्षिण मुंबईतील चिखलवाडी या भागात त्यांचं बालपण गेलं. मुंबईतील डीजीटी विद्यालयात त्यांचं शिक्षण पूर्ण झालं. लहानपणापासून सवयच आहे आपल्याला, लहानपणापासून संस्कारच कसे झाले का आपल्यावर. बालपणापासूनच अभिनयाची आणि नाटकांची खूप आवड असणाऱ्या याच कलाकारानं वयाच्या 18 वर्षी शिरवाडकरांच्या ययाती आणि देवयानी या नाटकात विदूषकाची भूमिका साकारली आणि व्यावसायिक रंगभूमीवर प्रवेश केला. त्याच वेळेस काही संगीत नाटकांमध्येही भूमिका साकारणाऱ्या या अशोक सराफनं गजानन जहागीरदार यांच्या दोन्ही घरचा पाहुणा या चित्रपटात एक छोटीशी भूमिका साकारली. काय इना म्हणजे इनामदारचा शॉर्ट फॉर्म म्हणजे हा, आणि मीना म्हणजे मीनामदार मीनापुरेचा शॉर्ट फॉर्म म्हणजे मी. इसवी सन 1971 पासूनचा हा प्रवास खरंच कौतुकास्पद आहे. मराठी नाटक, मराठी चित्रपट, हिंदी सिनेमा, मराठी आणि हिंदी दूरचित्रवाणीच्या मालिका यांमध्ये झळकलेल्या या बहुरूप्यानं आजही आपणा सगळ्यांचं हृदय काबीज केलेलं आहे. आता शालन वहिनीचं माहेरचं आडनाव आहे ढगमवार, आम्ही त्यांना ढग म्हणायचो. ऐकी नाही गंमत, तुमचं आडनाव काय डॉक्टर? दांडुरे. तुम्हाला माफ आहे. आलंय तुफान दर्याला, पांडोबा पोरगी फसली आणि वरात हे त्यांचे सुरुवातीचे काही चित्रपट. मला कोणाचा आधार नाही, कसा बसा अन्न खाऊन मी जगतो, फक्त 2 टाइम जेवण आणि 3 टाइम नाश्ता करतो आणि काय नाही बस. अशातच त्यांना सहवास लाभला तो एका दिग्गज कलाकाराचा, शाहीर दादा कोंडके यांचा. त्यातून निर्माण झाला पांडू हवालदार. यासाठी या हरहुन्नरी कलाकाराच्या पाठीवर महाराष्ट्र शासनाच्या पुरस्काराने कौतुकाची थाप पडली. म्हणून म्हणतो इन्या स्वप्न बघत राहायचं, स्वप्न, ड्रीम, यु नो, ड्रीम. स्वप्नात सगळ्या गोष्टी पूर्ण करून घ्यायच्या. इतकंच नव्हे तर 1977 राम राम गंगाराम मधल्या ममद्याने प्रेक्षकांना भुरळ पाडली आणि मामांच्या शिरपेचात आणखी एक मानाचा तुरा खोवला गेला, तो म्हणजेच फिल्मफेअर अवॉर्ड्स. बघवा आपल्याला जे दिसलं ते आपण तुझ्या कानावर घातलं हो, नंतर असं म्हणायला लोक की आपण तुला सांगितलं नाही. हिंदी सिनेमा सृष्टीत पहिलं पाऊल ठेवलं ते दामाद या चित्रपटातून, आणि मग यशाचे शिखर गाठण्याचा प्रयत्न करून त्यांनी एक एक पायरी चढली. आपले को देखने को टाइम ही नहीं है. नागिन या सिनेमात झळकलेला मराठी मधला स्टार हिंदी मध्ये सुद्धा आपली पाळेमुळे रोवू लागला, आणि मग अबोध, फुलवारी यांसारख्या अनेक सिनेमांमधून हिंदी सिनेमा सृष्टीला आपली दखल घ्यायला लावली ती याच आमच्या लाडक्या मामांनी. करत नाही कौवा हगा, गुड लक. क्या है कौवा हकता है तो गुड लक बोलते है, तेरी तो कौवे की तो. अशोक सराफ म्हणजे अस्खलित विनोद असं समीकरण झालं. अशोक सराफ हे नाव चित्रपट सृष्टीत खणखणीत नाणं म्हणून वाजू लागलं. शासनाचा पुरस्कार आणि मामा यांचे संबंध हळूहळू दृढ झाले होते. आता माझ्याकडे बघ, इतक्या पोरीवर मी लाईनी मारल्या, एक तरी पोरगी मिळाली? हट, मी आपला ब्रह्मचारी तो ब्रह्मचारी, काळजी केली किती स्वतःची. अरे हो, तू नाही आवर सही. अशोक सराफ यांनी केवळ विनोदीच नव्हे तर गंभीर स्वरूपापासून ते खलनायकी प्रवृत्तीपर्यंत विविध छटांचे दर्शन आपल्या नाट्य आणि चित्रसृष्टीतील कामाद्वारे घडविले आहे. मामांच्या गाजलेल्या चित्रपटांप्रमाणेच माझी माणसं आणि आत्मविश्वास यामधल्या मामांच्या भूमिका लक्षात राहण्यासारख्या आहेत. वजीर सारख्या चित्रपटातून राजकारणी व्यक्तिरेखाच नव्हे तर चौकट राजामधील सहृदय गुणाची भूमिका देखील आपल्या चांगलीच लक्षात आहे. 80s लक्ष्मीकांत बेर्डे यांच्यासोबत त्यांची जोडी प्रचंड गाजली आणि या जोडगोळीने अशी ही बनवा बनवी, धूमधडाका, दे दणादण यांसारख्या चित्रपटांमार्फत मराठी सिनेमा जगतात धमाल उडवून दिली. काय ते म्हणजे डॉक्टर कीच मासिक आहे, म्हणजे तब्येत कशी राखावी हे त्याच्यामध्ये सांगितलेलं आहे. अरे कपडे घातले तर तब्येत कशी काय करणार म्हणून ते तसे फुटवत. अशोक सराफ यांच्या बहुरंगी अभिनयाला सचिन पिळगावकर, महेश कोठारे यांसारख्या कसलेल्या दिग्दर्शकांची साथ मिळून गंमत जम्मत आयत्या घरात घरोबा यापासून अलीगडच्या शुभमंगल सावधान, आई नंबर 1, एक शेर, दुसरी सव्वा शेर, नवरा पावशेर पर्यंत असंख्य चित्रपटांनी मराठी रसिकांना खिळवून ठेवले. आम्ही पडलो गरीब बिचारे मोटर दुरुस्ती वाले,
मोटर बिघडली म्हणाले आणि माझा हात की ओधरला तिनं आपण कसे दिवस करावे आम्ही पुरुष माणसांनी सांगा तुम्ही. 1987-88 मध्ये मामांची कामगिरी संस्मरणीय ठरली. अशी ही बनवा बनवी या सिनेमानं तर मामांना भरघोस प्रसिद्धीचं दान दिलं. हे सगळं असं आहे, सगळं या मार्गाने गोळा झालंय, तुला कुठे काय माहिती आहे. हिंदी सिनेमा सृष्टीत करण अर्जुन, कोयला, येस बॉस, जोडी नंबर 1 आणि सिंघम हे अशोक सराफ यांचे अनेक उल्लेखनीय चित्रपट गाजले. शाबाश मेरे अमिताभ, वारे मेरे जितेंदर, जिते रहो राजेश. याच अभिनेत्यानं 2007 साली परदेशी रंगमंचावरही पाऊल ठेवलं. विजय केंकरे दिग्दर्शित हे राम कार्डिओग्राम या नाटकात त्यांनी अभिनय केला. माग एकदा मला सपान पडलं होतं, त्यात मी चक्क भीमसेन जोशीला पण गाण्यात हरवलं होतं. काय सांगतो, यश आणि अशोक सराफ जणू काही हातात हात घालून चालत होते. मामांच्या लोकप्रियतेचं एक उदाहरण म्हणजेच चौकट राजा या सिनेमाचं शूटिंग एका स्मशानभूमीमध्ये चालू असताना लोकांनी आपलं काम बाजूला ठेवून मामांना पाहण्यासाठी थेट स्मशानभूमीत गर्दी केली होती. माझा उपदेश एवढा इन्स्टंट अंमलात आणेल असं वाटलं नव्हतं. मामांनी चित्रपट सृष्टीप्रमाणेच नाट्यसृष्टीही गाजवली. हसवण्यासाठी जन्म आपुला, प्रेमा तुझा रंग कसा, मनोमिलन, अनधिकृत या सर्वच नाटकात रसिक प्रेक्षकांचं भरभरून प्रेम मामांनी हक्कानं मिळवलं. त्यांचं हमीदाबाईंची कोठी हे नाटक विशेष गाजलं. झोपी गेलेला जागा झाला या मालिकेद्वारे छोट्या पडद्यावर पदार्पण केलेल्या मामांनी प्रेक्षकांना हसवलंच, पण हम पाच या मालिकेद्वारे प्रेक्षकांना वेड लावलं. तंदुरुस्त ना वाटलंच मला, आपलं काम आहे, होणार नाही असं होणारच नाही. धूमधडाका, आमच्या सारखे आम्हीच आणि इतर अनेक चित्रपटांमधून ऑनस्क्रीन साथ देणाऱ्या सर्वांच्या लाडक्या अभिनेत्री निवेदिता जोशी मामांना जोडीदार म्हणून लाभल्या. फारच प्रेमळ आहे, आणि तू तर बोलतास प्रेमळ. कायच्या काय प्रेमळ आहे. यांनी एक अर्धांगिनी म्हणून त्यांना उत्तम साथ दिली, ज्यामुळे त्यांनी संकटांशीही हसत हसत सामना केला. अनिकेत या सुपुत्रामुळे त्यांच्या कुटुंबाला पूर्णत्वाची झालर राहिली. लगीन झालं तेव्हा म्हणलं झालं, एकदाच झालं नाही का आपलं लगीन. पत्नी निवेदिता सोबत त्यांनी एक निर्मिती संस्थाही स्थापन केली. या निर्मितीतून साकारलेला एक लक्षवेधी सिनेमा म्हणजेच एक डाव धोबी पछाड. मराठी रसिकांच्या गळ्यातील ताईत असणाऱ्या अशोक सराफ यांचं नाटक, सिनेमा आणि दूरचित्रवाणी या त्रिस्थळी काम सुरू आहे आणि प्रत्येक माध्यमात त्यांनी अभिनयाची अनेक पारितोषिके मिळवलेली आहेत. थोडो भाई, एक नोकरी गया तो हजार नोकरी मिलेगा, अगर नौकरी नहीं मिला तो हम किस मर्ज की दवा है. चित्रपटात अखंड बडबड करणारी विनोदी पात्रे साकारणारे अशोक सराफ यांचा स्वभाव मात्र शांत, केवळ मित्रमंडळीतच मिसळणारा आहे. इना इना मित्रा काय केलंस रे. मी मेलो नाही रे, त्याच तर वाईट वाटतंय. गोंधळात गोंधळ आणि गुपचूप या दोन्ही सिनेमांमध्ये रंजना सोबत यांची केमिस्ट्री पाहायला मिळाली आणि या दोन्ही सिनेमांसाठी त्यांना फिल्मफेअर पुरस्कारानं सन्मानित करण्यात आलं. शब्दांचे खेळ करून हास्यांचे फवारे उडवणाऱ्या अशोक मामांनी मराठी सिनेमा सृष्टीत एक गाणंही गायलं आणि त्याचसोबत कधी विनोदी तर कधी भयावह आवाज काढून लोकांना घाबरवलं सुद्धा. हे लय भारी असते, हे दाखव ते दाखव, आता काय दाखवणार तुला, कुठलं चित्र दाखवायचं आहे काय. 1969 साली सुरू झालेल्या या दैदिप्यमान प्रवासात त्यांनी आतापर्यंत 226 चित्रपट, 5 नाटकं आणि 8 मालिकांचा पल्ला गाठला आहे. ते अवघ्या चित्रपट सृष्टीचे मामा झाले. आपल्या या हरहुन्नरी अवलिया मामाला आमचा मनपूर्वक सलाम. चित्रपट सृष्टीतील अशा अनेक नामवंत कलाकारांच्या जीवनाची माहिती जाणून घेण्यासाठी सबस्क्राइब करा अल्ट्रा मराठी.